Good morning, everyone. So, in this lecture, we will start with cost accounting, and this is chapter number 5, marginal costing. Theoretical points आपण ऑलरेडी सगळे यातले कव्हर केलेले आहेत. आपण आता प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स जे आहेत त्यांच्याकडे वळूया. सी इथे प्रॉब्लेम दिसतोय. You are given the following information. Selling price per unit 40 rupees, variable cost per unit 30 rupees, and fixed cost rupees 1,80,000. So this information is given, and we have to calculate profit volume ratio, that means PV ratio, then the break even sales in rupees and units. So आपल्याला break even sales किंवा break even point हा जो फॉर्म्युला आहे BEP हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे दोन प्रकारे, इन रुपीज अँड इन युनिट्स. आधी युनिट्स वाला फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे, युनिट्स कॅल्क्युलेट करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला रुपीजमध्ये सुद्धा ते कॅल्क्युलेट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट द प्रॉफिट ॲट सेल्स 9,60,000. जर सेल 9,60,000 असेल असताना प्रॉफिट किती होईल हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. नेक्स्ट, the new break even sales in rupees if selling price is reduced by 10%. आता त्यांनी एक कंडिशन इथे दिली आहे आपल्याला ब्रेक इवन सेल्स कॅल्क्युलेट करायचं आहे. इफ सेलिंग प्राइस इज रिड्यूस्ड बाय 10%, सेलिंग प्राइस पर युनिट 40 रुपीज इज गिवन. आता या 40 रुपीज मधले 10% जर रिड्यूस केले तर येणारा ब्रेक इवन सेल्स किती आहे हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. विदाउट वेस्टिंग टाइम आपण सॉल्व करूया. फर्स्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट प्रॉफिट वॉल्यूम रेशो, दॅट मीन्स PV रेशो. आपण वन बाय वन एक एक रेशो जे आहेत हे कॅल्क्युलेट करणार आहोत. स्क्रीन विजिबल होते सगळ्यांना? Yes, ma'am. Okay, yeah. See here the solution. Number first, profit volume ratio. प्रॉफिट वॉल्यूम रेशो दॅट मीन्स PV रेशो. PV रेशोचा आपला फॉर्म्युला आहे कॉन्ट्रीब्युशन डिव्हायडेड बाय सेल्स इंटू 100. सो आपण इथे PV रेशोचा फॉर्म्युला अप्लाय करणार आहोत. प्रॉफिट वॉल्यूम रेशो कॉन्ट्रीब्युशन डिवायडेड बाय सेल्स इंटू 100. देन यू विल गेट PV रेशो. सो फर्स्ट यू हॅव टू कॅल्क्युलेट द कॉन्ट्रीब्युशन. बेसिक स्टेजला आधी आपल्याला कॉन्ट्रीब्युशन फाइंड आउट करावं लागेल, मग आपल्याला ते कॉन्ट्रीब्युशन PV रेशोमध्ये अप्लाय करावं लागेल आणि मग आपल्याला PV रेशो मिळणार आहे. सो फर्स्ट कॉन्ट्रीब्युशन सेल्स मायनस व्हेरिएबल कॉस्ट. आपण बघूया. सेलिंग प्राइस पर युनिट 40 रुपीज गिवन अँड व्हेरिएबल कॉस्ट पर युनिट 30 रुपीज गिवन. सो सेलिंग प्राइस 40 minus variable cost 30, you will get answer for contribution. So sales 40 minus variable cost 30, your contribution is 40 minus 30, answer is 10. So this is your contribution. आता हे कॉन्ट्रीब्युशन जे आहे आपण PV रेशो मध्ये अप्लाय करणार आहोत. सो PV रेशो contribution divided by sales into 100. So contribution 10 divided by selling price per unit 40 into 100. Calculation करून घ्यायचंय. 10 divided by 40 into 100. And your answer is 25%. इथे आपल्याला PV रेशो जो आहे हा मिळालेला आहे. कॅल्क्युलेशन लक्षात येत आहे सगळ्यांना? Yes, ma'am. ओके. सो वन बाय वन इथे आपला पहिला रेशो जो आहे हा PV रेशो हा आपला कॅल्क्युलेट करून झालेला आहे. नेक्स्ट द ब्रेक इव्हन सेल्स इन रुपीज अँड युनिट्स. आता ब्रेक इव्हन सेल्स कॅल्क्युलेट करायचा आहे, तो दोन प्रकारे कॅल्क्युलेट करावा लागेल. एकदा रुपीज मध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे, एकदा युनिट्स मध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे. दोन फॉर्म्युले अप्लाय करावे लागतील. सी द ब्रेक इव्हन सेल्स. मग आता ब्रेक इव्हन सेल्स जर आपल्याला रुपीज मध्ये फाइंड आउट करायचा आहे तर फॉर्म्युला आहे त्याचा फिक्स्ड कॉस्ट डिव्हायडेड बाय PV रेशो, दॅट मीन्स प्रॉफिट वॉल्यूम रेशो. रुपीज मध्ये कॅल्क्युलेट करण्यासाठी, युनिट्स मध्ये कॅल्क्युलेट करण्यासाठी फिक्स्ड कॉस्ट डिव्हायडेड बाय कॉन्ट्रीब्युशन पर युनिट. हे दोन फॉर्म्युले आहेत.
आपल्याला आधी रुपीजमध्ये आपण कॅल्क्युलेट करून घेऊया आणि मग आपण युनिट्समध्ये कॅल्क्युलेट करणार आहोत. सो ब्रेक इव्हन सेल्स इन रुपीज, फिक्स्ड कॉस्ट डिवायडेड बाय पी व्ही रेशो. पी व्ही रेशो आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट केलाय. सी, पी व्ही रेशो आपण कॅल्क्युलेट केला, आन्सर त्याचं मिळालंय प्रॉफिट व्हॉल्यूम रेशो, पी व्ही रेशो, आन्सर इज 25%. सो पी व्ही रेशो आपल्याकडे आहे. आपल्याला फिक्स्ड कॉस्ट जी आहे ही कॅल्क्युलेट करायची आहे. फिक्स्ड कॉस्ट ऑलरेडी प्रॉब्लेममध्ये दिलेली आहे. सी, सेलिंग प्राइस, व्हेरिएबल कॉस्ट अँड फिक्स्ड कॉस्ट. फिक्स्ड कॉस्ट 1,80,000. सो फिक्स्ड कॉस्ट 1,80,000 घेऊया. अँड PV ratio, PV ratio which we have already calculated, 25%. 1,80,000 divided by 25%. कॅल्क्युलेशन करून घेऊया. जे काही आन्सर येईल दॅट इज युअर ब्रेक इव्हन सेल इन रुपीज. डोंट फॉरगेट टू अप्लाय दिस रुपीज साइन. रुपीज 7,20,000. नेक्स्ट आपल्याला ब्रेक इव्हन सेल्स युनिट्समध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे. आता हा युनिट्समध्ये कॅल्क्युलेट करताना फॉर्म्युला कोणता अप्लाय होईल? फिक्स्ड कॉस्ट डिवायडेड बाय कॉन्ट्रीब्युशन पर युनिट. सो फिक्स्ड कॉस्ट आपल्याला माहिती आहे 1,80,000. कॉन्ट्रीब्युशन पर युनिट, कॉन्ट्रीब्युशन आपण पहिल्या फॉर्म्युल्याच्या वेळेला फाइंड आउट केलं होतं. कॉन्ट्रीब्युशन इज इक्वल टू सेल्स मायनस व्हेरिएबल कॉस्ट अँड युअर कॉन्ट्रीब्युशन इज ₹10. दॅट इज कॉन्ट्रीब्युशन पर युनिट 10 units. So 1,80,000 divided by contribution per unit, that is 10. And your answer is 18,000. 18,000 units. इथे आपल्याला ब्रेक इव्हन सेल्स मिळाला युनिट्स मध्ये. ब्रेक इव्हन सेल्स इन युनिट्स अँड ब्रेक इव्हन सेल्स इन रुपीज. फॉर्म्युले लक्षात येत आहेत सगळ्यांना? येस मॅम. ओके, लक्षात घ्या फॉर्म्युला बेस्ड त्याच्यावर सगळे एक्झाम्पल्स आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला फॉर्म्युला पाठ असेल, फॉर्म्युला बाय हार्ट असेल तर इझिली प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ओके, आणि हे बेसिक फॉर्म्युले आहेत, हे तुम्हाला लक्षात असलेच पाहिजेत. तर इथे आपले 2 पॉइंट्स कंप्लीट झालेत. प्रॉफिट व्हॉल्यूम रेशो कंप्लीट झालाय, देन ब्रेक इव्हन सेल्स सुद्धा आपला कंप्लीट झालाय. नेक्स्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट प्रॉफिट ॲट सेल्स 9,60,000. आपल्याला प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचा आहे. जर सेल्स हा 9,60,000 असेल तर सेल्स 9,60,000 असताना आपल्याला प्रॉफिट किती मिळेल हे फाइंड आउट करायचं आहे. आपण कॅल्क्युलेशन करणार आहोत. त्यासाठी हिअर प्रॉफिट ॲट सेल ऑफ ₹9,60,000. मग प्रॉफिट कॅल्क्युलेट करण्यासाठी प्रॉफिट इज इक्वल टू सेल्स इंटू पी व्ही रेशो मायनस फिक्स कॉस्ट. या फॉर्म्युलामध्ये अमाऊंट्स आपण घेतल्यावरती इझिली प्रॉफिट फाइंड आउट होणार आहे. सो सेल्स इंटू पी व्ही रेशो मायनस फिक्स्ड कॉस्ट. आपल्याला सेल माहिती आहे, सेल त्यांनी दिलेला आहे 9,60,000. मल्टिप्लाय करायचे पी व्ही रेशोने. पी व्ही रेशो आपण पहिल्या स्टेपमध्ये फाइंड आउट केला होता 25%. सो आपण तो इथे घेतोय 9,60,000 इंटू 25% मायनस फिक्स्ड कॉस्ट. बघा फिक्स्ड कॉस्ट त्यांनी प्रॉब्लेम मध्ये ऑलरेडी दिलेली आहे 1,80,000. सो तीच फिक्स्ड कॉस्ट आपण ॲज इट इज घेतोय 1,80,000. या सगळ्याचं आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया. 9,60,000 इंटू 25%, जे काही आन्सर येईल त्यातून मायनस 1,80,000. देन यू विल गेट प्रॉफिट. इथे प्रॉफिट येतोय 60,000. हे सगळं कॅल्क्युलेशन करून झाल्यानंतर. सो अवर प्रॉफिट इज 60,000. नेक्स्ट आहे न्यू ब्रेक इव्हन सेल्स इन रुपीज. आपल्याला ब्रेक इव्हन सेल जो आहे हा फाइंड आउट करायचा आहे. वी हॅव टू कॅल्क्युलेट न्यू ब्रेक इव्हन सेल्स इन रुपीज इफ सेल्स प्राइस इज रिड्यूस बाय 10%. सेलिंग प्राइस पर युनिट दिलेली आहे आपल्याला. बघा सेलिंग प्राइस पर युनिट 40 रुपीज दिलेली आहे. आता हे 40 रुपीज जर 10% ने रिड्यूस झाले
तर तुमचा ब्रेक इव्हन सेल्स किती येईल हे आपल्याला फाइंड आउट करायचंय. आपण कॅल्क्युलेशन करूया. दिस पार्ट, न्यू ब्रेक इव्हन सेल्स इन रुपीज इफ सेलिंग प्राइस रिड्यूस बाय 10%. मग यासाठी आपण फॉर्म्युला काय अप्लाय करतोय, तर आपण नेहमी जो आपला पीव्ही रेशोचा फॉर्म्युला होता तोच इथे अप्लाय केलेला आहे फर्स्ट. बिकॉज जर तुम्हाला ब्रेक इव्हन सेल्स कॅल्क्युलेट करायचा असेल तर ब्रेक इव्हन सेल्स आपण कसं फाइंड आउट करतो, इथे आपण ऑलरेडी फॉर्म्युला यूज केला होता, फिक्स्ड कॉस्ट डिव्हायडेड बाय प्रॉफिट व्हॉल्यूम रेशो, दॅट मीन्स पीव्ही रेशो. मग आता ह्या फॉर्म्युलामध्ये अमाऊंट घेण्यासाठी आपल्याला पीव्ही रेशो कॅल्क्युलेट करावा लागेल. सो फर्स्ट आपण पीव्ही रेशो कॅल्क्युलेट करून घेऊया अँड देन ब्रेक इव्हन सेल आपण कॅल्क्युलेट करणार आहोत. पीव्ही रेशो मध्ये तुमचा ऑलरेडी सेल जितका होता, आपण पीव्ही रेशो कसा फाइंड आउट करतो, कॉन्ट्रीब्युशन डिव्हायडेड बाय सेल्स. मग कॉन्ट्रीब्युशन कसं फाइंड आउट होणार आहे, सेल्स मायनस व्हेरिएबल कॉस्ट. पण आपल्याला सेल इथे रिड्यूस करायचं आहे. मग सेल 40 मायनस 10%, 40 रुपीज मधून 10% आपण मायनस केले तर जे काही आन्सर येईल त्यातून -30, बिकॉज कॉन्ट्रीब्युशन डिव्हायडेड बाय सेल्स हा पीव्ही रेशोचा फॉर्म्युला आहे. सो इथे आधी आपण कॉन्ट्रीब्युशन आपलं येईल. मग कॅल्क्युलेट करताना दोन्ही ठिकाणी जिथे आपण सेलची अमाऊंट घेतोय त्या सेलमधून फक्त 10% आपल्याला लेस करून घ्यायचे. सी 40% त्याच्यामधून जर 10% तुम्ही लेस केलेत तर आन्सर येईल तुमचं 36. मग ह्या 36 मायनस 30 तुमचा आन्सर येणार आहे इथे 6. ओके, 6 डिव्हायडेड बाय 36 बिकॉज 40 मायनस 10% means 36. So 6 divided by 36, that means 1/6 into 100. So your answer will be 16.67%. कॅल्क्युलेशन लक्षात येत आहे का बघा. मैम फिर से एक बार बोलो ना. सी पीव्ही रेशोचा फॉर्म्युला आपण, एक सेकंड, पीव्ही रेशोचा फॉर्म्युला आपण जो आहे हा इथे अप्लाय करतोय. पीव्ही रेशोचा फॉर्म्युला काय होता, एक सेकंड, पीव्ही रेशोचा फॉर्म्युला कॉन्ट्रीब्युशन डिव्हायडेड बाय सेल्स. मग त्यासाठी आपल्याला आधी कॉन्ट्रीब्युशन फाइंड आउट करावं लागतं. मग कॉन्ट्रीब्युशन आपण कसं फाइंड आउट करतो, सेल्स मायनस व्हेरिएबल कॉस्ट. इथपर्यंत पार्ट क्लिअर आहे. यस मैम. येस मॅम. ओके, आता इथे आपल्याला काय अप्लाय करायचंय, इथे सेल जर 10% ने रिड्यूस झाला तर काय होईल अशी सिच्युएशन आहे. ओके, तुमचा सेल बघा किती आहे, सेल 40 आहे. जर ह्या 40 मधून 10% तुम्ही लेस करून बघा किती येत आहेत. मुळात 40 वर 10% म्हणजे 4. 40 मधून 4 मायनस होतील, किती होतील, 36. हॅलो, सिंपल कॅल्क्युलेशन आहे. यस मैम 36. हा सिंपल कॅल्क्युलेशन आहे, लक्षात घ्या. ह्या 40 मधून 10% लेस करायचे, राईट. मुळात 40 मधनं 10% तू लेस केलेस, उरणार किती तुम्हाला, 36. येस. मग ह्या 36 मधून जेव्हा तुम्ही व्हेरिएबल कॉस्ट 30, बिकॉज आपण कॉन्ट्रीब्युशन आपल्याला फाइंड आउट करायचंय ना, मग कॉन्ट्रीब्युशन फाइंड आउट करण्यासाठी आधी आपण त्या सेलच्या व्हॅल्यू मधून 10% दोन्हीकडून लेस करून घेऊया. इथे कॅल्क्युलेशन आपण काय केलंय, जे कॉन्ट्रीब्युशन इथे मी वेगळं दाखवलं होतं ते फक्त मी इथे एक्सप्लेन केलंय. म्हणजे 40 मायनस 30 डिव्हायडेड बाय 40 असा आपला एक बेसिक फॉर्म्युला आला असता पीव्ही रेशोचा, बिकॉज कॉन्ट्रीब्युशन डिव्हायडेड बाय सेल्स, कॉन्ट्रीब्युशन सेल मायनस व्हेरिएबल कॉस्ट. इथे फक्त त्या सेल प्राइस मधून, सेलिंग प्राइसच्या युनिट्स मधून मी 10% दोन्हीकडून लेस केलेत, बिकॉज इफ सेल्स प्राइस रिड्यूस बाय 10%. आर यू गेटिंग दिस? येस मॅम. तुम्ही जिथे Yes, जिथे ma'am.
जिथे सेल्स घ्याल त्या सेल्समधून 10% लेस करायचे. म्हणजे 40 मधनं 10% गेल्यावर किती उरतील? 36. 36 मधून 30 गेले, उरले किती? 6. 6. हा, ओके. मग इथे वरती 6 आले. आता खालचं कॅल्क्युलेशन बघूया. 40 मायनस 10%. 40तनं 4 गेले, उरले किती? 36. 6 डिवायडेड बाय 36 मीन्स 1/6. 6 1 जा 1, 6 6 are 36. ओके. Yes. ओके. इंटू 100. मग इथे कॅल्क्युलेशन केल्यावरती आन्सर येत आहे 16.67. जिथे सेल्स अमाऊंट आहे तिथून फक्त 10% लेस केलेत, दॅट्स इट. वेगळं त्यात अजून काही केलेलं नाहीये. आता इथे पीव्ही रेशो आला 16.67. हाच पीव्ही रेशो ब्रेक इव्हन सेलच्या फॉर्म्युलामध्ये मी अप्लाय केलाय. ब्रेक इव्हन सेलचा आपला फॉर्म्युला आहे फिक्स्ड कॉस्ट डिवायडेड बाय पीव्ही रेशो. फिक्स्ड कॉस्ट आपल्याला ऑलरेडी माहिती आहे 1,80,000 डिवायडेड बाय प्रॉफिट व्हॉल्यूम रेशो. आत्ता जो आपण प्रॉफिट व्हॉल्यूम रेशो कॅल्क्युलेट केला, हाच प्रॉफिट व्हॉल्यूम रेशो इथे अप्लाय करायचा 16.67%. and your answer is 10,79,784.04. हे इथे आन्सर येईल. आता तुम्ही जर बुकमध्ये चेक केलं तर बुकमध्ये त्यांनी राउंडिंग ऑफ करून डिरेक्टली 10,80,000 दिलेले आहेत. तुम्ही राउंडिंग ऑफ सुद्धा करू शकता किंवा जे तुमचं आन्सर आलेलं आहे ते ॲज इट इज सुद्धा ठेवू शकता. नो प्रॉब्लेम. प्रॉब्लेम कळलाय? Yes, ma'am. ओके. हे जे लास्टचं कॅल्क्युलेशन होतं ते कॅल्क्युलेशन सगळ्यांना समजलंय का? Yes, ma'am. ओके. ठीक आहे. सो आज आपण इथेच थांबूया. जो नेक्स्ट प्रॉब्लेम आहे हा आपण नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करूया.